दाखवाव्या तुका एका ही चवळी कसली? ही चवळी. हे मको हा ते कांद्याचे बी ते हा पांढरे दिसतात ते कांद्याची बी. ती वांगी हा ती वांगी. ती वांगी हा त्याच्यानंतर ती मेथी ही मेथी आलेली आहे हा ही मेथी. हे चणे हे बघ हे चणे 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 लागले आहेत ना. चणे मुळे पांढरं दिसतं बघ मोठं झाड कोणाक पाठवते या चवळी ही चवळी. लागली आणि ती पुढची पण चवळी आणि ते कांदे कांदे. हे कांदे हे वादी मिरची मिरची. हे आमचे काका. हे आमचे काका मस्त माहिती दिल्याने माका मळ्यातली.